बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. आमदार निलेश राणे भावनिक संवेदनशील आहेत, असं आमदार निवडलेले कुडाळ मालवण वासीय भाग्यवान आहेत, असे कौतुकोद्गार मंत्री उदय सामंत यांनी काढले. निलेश राणे जर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत तर त्यांना कुठच्या ना कुठच्या समस्येमध्ये अडकून ठेवून आपण आपला कार्यभार चालवावा, ही देखील काही लोकांची अतिशय वाईट प्रवृत्ती असते. गेले 3-4 महिने ज्या पद्धतीने तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, मी आज 100% मी देखील सिंधुदुर्गातला आहे. मी आज तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो की भविष्याच्या कालावधीमध्ये नियती त्यांना माफ करणार नाही. कार्यकर्ते तर करणारच नाहीत, परंतु नियती देखील त्यांना माफ करणार नाही. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण हे सिंधुदुर्गानं आणि कोकणाने कधी बघितलेलं नव्हतं. काही संबंध नसताना काही गोष्टी घडवायच्या, एखादी दुर्घटना घडल्यानंतर काही गोष्ट घडल्यानंतर त्याला थेट निलेश राणेंचा संबंध जोडायचा. हे तुमची राजकीय कारकीर्द थांबवण्यासाठी जर कोण करत असतील तर आज या सभेनं तुम्ही उत्तर दिलेलं आहे. सिंधुदुर्गवासीय जर पाठी कोणाच्या असतील तर ते निलेश राणेंचे आहेत, हे आज या सभेनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्हीच सगळ्यांनी निलेशजींना सांगितलं. मला आठवतो तो दिवस ज्यावेळी निलेशजींचं तिकीट फायनल झालं, उमेदवारी फायनल झाली, तेव्हा निलेशजी आपल्याला आठवत असेल, शिंदेसाहेब, तुम्ही आणि मी वर्षा बंगल्यावर एकत्र होतो आणि शिंदेसाहेबांनी निलेशजींना सांगितलं, मला तुझ्याकडनं काहीच नको, फक्त एक शब्द पाहिजे. एकनाथ शिंदे वडिलांप्रमाणे तुझ्या पाठी ठामपणानं उभं राहील, परंतु एकच गोष्ट की आजपासून संयम ठेवायचा, आणि जर संयम ठेवलास तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून 100% तुझं कर्तृत्व उदयाला येईल. हे निलेशजींना त्यांनी सांगितलं. आणि मला आठवतं निलेशजींनी देखील त्याच टेबलवर एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिला की साहेब, शिवसेनेला सोडाच, पण तुम्हाला दुःख वाटेल असं कुठचंही काम निलेशजी करणार नाहीत. पण कोणाला दुःख वाटेल असं काम निलेशजींनी केलेलंच नाही. त्यांचा स्वभाव परखड आहे. ते ज्याच्या मागं उभं राहतात, ताकदीनं उभं राहतात. हा अनुभव मी देखील घेतलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.